बिग बॉस मराठीमधून प्रेक्षकांच्या घराघरात पोहोचलेली अभिनेत्री वीना जगताप सोशल मीडियावर नेहमी सक्रिय असते. वीना तिच्या आयुष्यातील काही खास क्षण चाहत्यांसोबत नेहमी शेअर करत असते. वीनाच्या फोटोंना चाहत्यांचा भरघोस प्रतिसादही मिळत असतो, परंतु जिथे लोकप्रियता आली तिथे वाईट बोलणारे काही युजर्स आलेच. हे ट्रोलर्स कलाकारांना ट्रोल करण्याची जणू संधी शोधत असतात. वीना देखील या ट्रोलर्सला कंटाळली आहे. खोट्या नावाने कमेंट करून वाईट बोलणाऱ्या या ट्रोलर्ससाठी वीनाने एक पोस्ट शेअर केली आहे. ज्यांना वीना आवडत नाही त्यांनी तिला अनफॉलो केलं तरी चालेल असं वीनाने या पोस्टमध्ये म्हटलं आहे. इंस्टाग्रामवर पोस्ट करत वीनाने ट्रोलर्सला चांगलंच सुनावलं आहे. वीनाने लिहिलं आहे की ज्यांना माझा किंवा माझ्या कोणत्याही वागण्याचा त्रास होतो किंवा राग येतो त्यांनी मला सोशल मीडियावर लगेच अनफॉलो केलं तरी चालेल, मला त्याने काही फरक पडणार नाही. इथे असे काही लोक आहेत ज्यांच्या मनात वाईट आहे आणि ते माझ्या नावाचे खोटे आय डी बनवून मला आणि माझ्या समाजातील प्रतिमेला हानी पोचवू इच्छित आहेत. सगळ्यात आधी तुमच्यात हिम्मत असेल तर तुमच्या खऱ्या नावाने माझ्यासमोर येऊन दाखवा. खरं तर उगीच संभाषण आणि फुटकळ सल्ल्याबद्दल माझ्याशी बोलायला येऊ नका, मला शांततेत राहू द्या. अशी पोस्ट करत वीनाने ट्रोलर्सची शाळा घेतली आहे. वीनाच्या चाहत्यांनी देखील तिच्या या पोस्टवर वीनाचं कौतुक केलंय. वीनाला समर्थन देत तिची पोस्ट योग्य असल्याचं युजर्सने म्हटलंय. परंतु काही काळाने वीनाने ही पोस्ट डिलीट केली. बिग बॉस मराठीच्या दुसऱ्या सीझनमध्ये शिव ठाकरे आणि वीनाची जोडी चाहत्यांना प्रचंड पसंतीस पडली होती. वीनाने राधा प्रेम रंगली या मालिकेतून घराघरात स्थान मिळवलं. वीनाच्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकून घेतली होती. तर तुम्हाला अभिनेत्री वीना जगताप आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा.